Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE, and medical exam preparation. Best online learning experience only at Stella Online Courses. Call us now. हे कोविड-19 हे संबंध जगभर महामारी जसं संकट येयल्या तितून कोरोना व्हायरस ह्या संबंध जगाबरोबर भारत देशान आणि भारत देशातल्या प्रत्येक राज्यांनी पसरलेल्या तितले आमच्या गोंय राज्याने फाटल्या दिसापासून मोठ्या प्रमाणात दर दिसा रुग्णांची संख्या वाढत आसा. हे संकट जे आसा हे संकट कारण देव विघ्न करता. हे विघ्न जे आसा हे विघ्न दूर करचे, पयस करचे, संबंध जनतेक ह्या रोगापासून मुक्त करचे आणि त्याच बरोबर तुमची सेवा करपाक तांकां बरी बुद्ध त्याच बरोबर उत्तम आरोग्य आणि खूप आयुष्य दिवचे.